पण जनरली त्याची वॉर्निंग साईन असतात. असं म्हणून मी 100 ते 90 वेळेला निसर्ग सूचना देत असतो, पण ते आपल्याला कळत नाही म्हणा किंवा आपल्याला घ्यावंसं वाटत नाही ती सूचना. असं काही होतंय का की गेल्या काही वर्षांमध्ये ह्या हार्टच्या आजारांविषयीची एक भीती वाढत चालली समाजामध्ये? याच माणसांनी स्मोकिंग केलं तर रेस्ट टू द पॉवर 2 नी रिस्क वाढते. असं एक डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर, स्मोकिंग केलं आणि कोलेस्ट्रॉल जास्त आहे, 64 पट रिस्क जास्त होते ऍज कम्पेअर्ड टू अ पर्सन ज्याच्यामध्ये हे काही नाही. शुगर मोजता येते, कोलेस्ट्रॉल मोजता येते, टँजिबल असा शब्द आहे. स्ट्रेस मोजणार कसा आणि कोणाला कशाचा किती स्ट्रेस होतो हे सांगता येणं फार अवघड असतं. तुम्ही आंघोळ बरोबर करता ना, म्हणजे बाहेरून स्वच्छ व्हायला तुम्हाला वेळ मिळू शकतो. तर इंटरनल क्लीननेस इज प्रॉब्ली विच इज मोर इम्पॉर्टंट. आणि का व्हावं एखादा, म्हणजे आजार आपल्याला व्हावा किंवा झालं तर ही भावनाच चुकीची आहे. आहारात तेल कुठलं वापरायला पाहिजे हार्टसाठी चांगलं असतं? आणि मग जनरली ते एक असतं की आता मला ब्लड प्रेशर सांगितलंय तर मला मीठ बंद करायला सांगितलंय, तर हा बंद म्हणजे किती असतो? की तुम्ही एवढ्या वर्ष आता कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करत आहात, तर स्वतः कार्डिओलॉजिस्टला स्ट्रेस फ्री लाईफ जगता येणं शक्य होऊ शकतं का? तर स्ट्रेस फ्री हा शब्दच चुकीचा आहे. अच्छा. वन हॅज टू लर्न टू लिव्ह विथ स्ट्रेस. नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नव्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. गेल्या 1.5 महिन्यापासून आपल्या नवीन सीझनमध्ये जेव्हापासून आपण मेडिकल फील्ड रिलेटेड टॉपिक्स घेत आहोत त्याला तुम्हा सर्वांचा खूप छान प्रतिसाद आहे आणि वेगवेगळ्या विषयांवरती आपण गेल्या 1.5 महिन्यामध्ये बरेच एपिसोड केले. तर या सर्व एपिसोडच्या प्रत्येक प्रेक्षकांचं म्हणणं असायचं की 1-2 महत्त्वाचे विषय ज्यावरती आम्हाला नक्कीच हा एपिसोड आवडेल, तर त्यामध्ये डायबिटीस विषयी एपिसोड आपण लवकरच घेऊन येत आहोत. आणि सर्वात जास्त ज्या एपिसोडसाठी सर्वांची मागणी होती तो एपिसोड म्हणजे हृदयासंबंधीचे आजार आणि जनरली आपल्याला आपल्या हार्टची घेण्याची काळजी आणि त्याविषयी असणारे अनेक प्रश्न, याविषयी आज आपण एपिसोड करत आहोत. आणि नेहमीप्रमाणे आपण आमच्याही स्टुडिओमधल्या आमच्या प्रेक्षकांकडचे प्रश्न आणि आम्ही पण काही त्या रिलेटेड प्रश्न जे नेहमी लोकांना पडलेले असतात त्यावरती आज आपण एपिसोड करत आहोत. आजचे जे आपले गेस्ट आहेत त्यांच्याविषयी नव्याने आणि फार काही सांगण्यासारखी गरजच नाहीये, कारण सिर्फ नामी काफी आहे असं जसं म्हणतात तसं आजचं आपल्याकडे आलेले आपले गेस्ट आहेत. डॉक्टर जगदीश हिरेमठ हे कार्डिओलॉजिस्ट पुण्यामध्ये गेली 35 वर्ष कार्यरत आहेत. मुख्यतः रुबी हॉल या ठिकाणी सर कार्यरत असतात आणि त्यांचं वेगवेगळे चॅनल्स, वेगवेगळ्या टीव्हीचे न्यूज चॅनल्स किंवा वेगवेगळ्या एपिसोड पॉडकास्टमध्ये, म्हणजे जेव्हा हे चॅनल आम्ही पहिल्यांदा चालू केलं तेव्हा त्या पॉडकास्टची सुरुवात सरांच्या ऑडिओ पॉडकास्टनी सुरू केली. ज्या मी लिहिलेल्या स्टोरीज होत्या त्याच्यावरती सरांनी त्यांच्या भारदस्त आवाजामध्ये जे आपल्याला पॉडकास्ट ऐकवले त्याचे अजूनही कित्येकदा मला फीडबॅक येत असतात. तर आज आपण सरांना भेटणार आहोत, फक्त आज आपण त्यांना कार्डिओलॉजिस्ट म्हणूनच त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर, आमच्या जगण्यातील काही या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण मुख्यतः हार्ट ह्या विषयावरतीच बोलणार आहोत. म्हणजे हृदयासंबंधी बरेच आमच्या प्रेक्षकांचे प्रश्न होते, तर जनरली हा एक सगळ्यात मोठा प्रश्न, एक कॉमन प्रश्न असतो की हार्ट डिसीज असा आपण एक सरसकट शब्द वापरतो, तर त्या हार्ट डिसीजच्या अंडर नक्की काय काय आजार येतात? बापरे, एकदम गहन चर्चा सुरू व्हायच्या आधी मी प्रेक्षकांना एक नमस्कार करतो की पुढच्या 40-45 मिनिटांमध्ये आपण हृदय जरी कितीही भावना वगैरे असलं तरी आमच्या दृष्टीने ते अगदी धडधडतं नॉर्मल अवयव असतो तो, त्याची माहिती आपण घेऊयात. की प्रश्न असा आहे की हार्ट डिसीज म्हणजे काय. तर आपण हार्टची एका खोलीशी कल्पना केली की त्याला खोलीला भिंती आहेत, दारं खिडक्या आहेत, खोलीला इलेक्ट्रिकल सिस्टीम आहे, प्लंबिंग सिस्टीम आहे. तसं हार्टला स्नायू आहे, झडपा आहेत, इलेक्ट्रिकल सिस्टीम आहे, प्लंबिंग सिस्टीम आहे. तर या कुठल्याही सिस्टीमचा आजार होऊ शकतो. उदाहरणार्थ इलेक्ट्रिकल सिस्टीम फेल झाली तर हार्ट एकदम स्लो 20 पर मिनिट किंवा एकदम 300 पर मिनिट असं इरॅटिक होऊ शकतं. किंवा हार्टचे स्नायू वीक झाले तर कार्डिओमायोपॅथी असा आजार होऊ शकतो. हृदयाच्या झडपा खराब होऊ शकतात, दॅट इज नोन ॲज व्हॅल्व्युलर हार्ट डिसीज. आणि फायनली आपण ज्याची सारखी एक भीती असते मनामध्ये,
हार्ट अटॅक, तो म्हणजे हार्टच्या प्लंबिंग सिस्टीमचा आजार, म्हणजे हार्टच्या करोनरी आर्टरीज. आपण आपल्या मुठीकडे पाहिलं तर मागच्या बाजूला कशा वेन्स दिसतात, तशा वेन्स हार्टच्या सरफेसवर असतात. आपण त्याला करोनरी आर्टरीज आहेत ओके. त्यामध्ये अडथळा आला तर हार्ट अटॅक येतो. म्हणजे अशा प्रकारे व्हॅल्व्युलर हार्ट, स्नायूचा आजार, इलेक्ट्रिकल सिस्टीम आणि प्लंबिंग सिस्टीम किंवा करोनरी आर्टरी डिसीज असे सर्व आजार याला हार्ट डिसीज याच्या खाली असे लंप होतात ते. अच्छा. आणि मग ते सर्रास वापरला जाणारा एक शब्द असतो हार्ट फेल्युअर म्हणतो आपण, त्यात एक्झॅक्टली काय होतं? हार्ट फेल झालं असं म्हणतात जनरली. हार्टची क्षमता असं म्हणूयात की किंवा कपॅसिटी 5 लिटर्स पर मिनिट एवढं रक्त त्यांनी सबंध शरीराला पंप करून ढकलायचं असतं. तर ही क्षमता समजा 4, 3, 2 अशी कमी कमी होत गेलं तर दॅट इज फेल्युअर ऑफ द हार्ट. मग ते फेल व्हायची आपण आता जी सगळी आधी कारणं बघितली, वेदर इट इज व्हॅल्व्युलर हार्ट, हार्टच्या स्नायूचा आजार, हार्ट अटॅक आलेला असो किंवा हार्टचे दुसरे काही आजार, या सर्वातनं शेवटी क्षमता हार्टची कमी होत जाते आणि ऑल फायनली रिझल्ट इन टू हार्ट फेल्युअर असं असतं. अच्छा. आणि एक आमचे मित्र आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला की अचानक काही लोकांना मृत्यू येतो ज्याला कार्डियक अरेस्ट झाला असं म्हणतात, तर ते आणि हार्ट अटॅक म्हणजे एकच आहे का? बरोबर. पहिले तिन्ही प्रश्न असेच झाले की एक ब्रॉड हेडिंग आहे आणि त्याच्या खाली बऱ्याच कॅटेगरीज आहेत. कार्डियक अरेस्ट म्हणजे हार्ट स्टॉप झालं, ओके. तर हार्ट बंद पडण्याचं सडनली जेव्हा होतं त्याला सडन कार्डियक अरेस्ट किंवा सडन कार्डियक डेथ असं म्हणतात. मग आपण असं म्हणू की एखाद्याला ताप आलाय, त्याची कारणं काही पण असू, एक इन्फेक्शन असेल, कुठे पॉयझनिंग असेल, कुठे काहीतरी लागलंय त्याच्यामुळे असेल, तसं हार्ट बंद पडल्याची कारणं पण वेगळी वेगळी असतात. म्हणजे एखाद्याला इलेक्ट्रिक शॉक लागला तरी हार्ट बंद पडेल, एखाद्याला खूप लूज मोशन व्हॉमिटिंग झालं, सोडियम पोटॅशियम कमी जास्त झालं, हार्ट बंद पडू शकतं, खूप जोरदार इन्फेक्शन झालं, हार्ट बंद पडू शकतं, आणि ऑफकोर्स हार्ट अटॅक आला तरी सुद्धा हार्ट बंद पडू शकतं. अच्छा. सो परत एक ब्रॉड टर्म आहे कार्डियक अरेस्ट, आणि मग त्याची कारणं आपण म्हटली 3-4 पैकी काही पण असू शकतात. पण वेन द पर्सन कोलॅप्सेस इन फ्रंट ऑफ अस, त्याला आपण सडन कार्डियक डेथच म्हणायचं. तो कशामुळे झालाय हे हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टर शोधून काढतील. ओके. आता तुम्ही गेले 35-40 वर्ष कार्डिओलॉजी क्षेत्रामध्ये आहात, तर असं काही होतंय का की गेल्या काही वर्षांमध्ये ह्या हार्टच्या आजारांविषयीची एक भीती वाढत चालली समाजामध्ये? भीती वाढत चालल्यापेक्षा असं म्हणू की जागरूकता वाढली. ओके. पूर्वी हार्ट अटॅकची भीती व हार्ट अटॅक गेलाच असंच असायचं, म्हणजे काही खरंच ट्रीटमेंट नव्हती. अच्छा. म्हणजे आमच्या पण घरामधल्या आधीच्या पिढ्यात ज्यांना हार्ट अटॅक आला त्यावेळेला साधी ॲस्पिरिनची गोळी पण त्यावेळेला नव्हती 70च्या काळामध्ये. अच्छा. त्यामुळे फक्त पेशंटला मॉर्फिन देऊन झोपून ठेवणं एवढीच ट्रीटमेंट होती. जगला तर जगला, राहिला तर राहिला अशी परिस्थिती होती. त्यावेळेला 100 हार्ट अटॅक पैकी कमीत कमी 20-25 तर जायचेच. आता ही जवळजवळ 3 वर आली मृत्यूची संख्या, एवढी ट्रीटमेंट सुधारले. पण मग सगळं मीडिया, त्याचं माहिती, त्याच्याबद्दल होणारे हे या सगळ्या गोष्टीमुळे हवा खूप जास्त आहे. त्यामुळे त्याला भीती म्हणायचं का, माझ्या मते इट इज मोर ऑफ अवेअरनेस, पण त्या अवेअरनेस मधनं आलेली थोडी भीती असं म्हणूया. ओके. पण कधी कधी हा अवेअरनेसमुळे लोकांना जास्त पण त्याच्या मागे लागतात का, की खूप जास्त उगीच तपासण्या करून घे असं होतं? कारण अगदीच, म्हणजे फक्त हार्ट डिसीजच्या बाबतीत असंच नाही, सर्वच बाबतीत आपण आजकाल बघतो जे काय आहे ते गॉड ओनली नोज तसं गुगल ओनली नोज असं आहे आजकाल. बघायचं गुगलमध्ये आणि त्या प्रकारे मग आपण शोध घ्यायचा, हे सगळं चालतंच. तर मग माझा सगळ्यांना असा एक सल्ला असतो की दुसऱ्या कोणासाठी तरी तुम्हाला शोधायचं असेल की मित्राला हा त्रास होतोय तर मग गुगल वाचा. स्वतःला काही होतंय म्हणून गुगल वाचलं तर मग ते दुधारी शस्त्र आहे, ते तुम्ही इट विल कट यू फ्रॉम बोथ एंड्स. त्यामुळे शक्यतो या मीडियामधनं माहिती घेताना रीड इट फॉर समवन एल्स. आपल्या स्वतःच्या आजारासाठी अजिबात त्याच्यातनं माहिती घेऊ नये, कारण त्यामुळे खरंच अँझायटी लेवल्स वाढतात. कारण ॲज अ प्रोफेशनल आपल्याला माहिती आहे की जी काही माहिती आहे त्याच्यामधली किती माहिती रिलेव्हंट आहे, त्यातली या पेशंटमध्ये काय उपयोग, ते आपल्या डॉक्टर लोकांना कळत असतं. पण तो फिल्टर गुगलमध्ये नसल्यामुळे पेशंट बिचारे फार सफर होतात त्याच्यामुळे. पण जनरली एके साईडला आपण खूप जास्त काळजी घेतो असं पण आहे, पण बेसिक माहिती असणं गरजेचं आहे असंही वाटतं.
तर हार्ट अटॅक येतो समजा, ह्यावेळी काय लक्षणं येतात त्याच्यामध्ये, की कळलं पाहिजे आपल्याला ही सुरुवात आहे? आपण असं म्हणू की इथून आपण डॉक्टर लोक जी नाडी बघतो हा. ती त्या आर्टरीमधनं हाताला रक्तपुरवठा जातोय. समजा ती मी इथे बांधून टाकली तर हात काळा पडेल आणि ती वेगळीच सोडवली नाही तर मग तो डॅमेज होऊन जातो. सेम प्रोसेस हार्टच्या करोनरी आर्टरीवरती होतो. ओके. म्हणजे मोठी किंवा लहान आर्टरी यावरनं मॅसिव्ह अटॅक, स्मॉल अटॅक वगैरे आपण म्हणतो. अच्छा. पण ती रक्तवाहिनी तिथे कोलेस्ट्रॉलच्या थरामुळे, रक्ताच्या गाठीमुळे पूर्णपणे बंद पडते. अर्थातच तो भाग इट क्राईज आउट इन पेन, कारण कुठेही ब्लड सप्लाय नाही, तो अवयव जर मरतो आहे तर त्याच्यावरनं खूप पेन होतं. तो पहिला हे असं की छातीत दुखणं, आणि मग ते मध्यभागी दुखतं. असं लोकांना वाटतं की बाजूला आहे हार्ट, तसं नाही, सेंटरमध्ये दुखतं. आणि ते दुखणे ते पाठीत जाऊ शकतं, जबड्यात जाऊ शकतं, दोन्ही हातामध्ये जाऊ शकतं, एका हातामध्ये जाऊ शकतं. आणि हे असं दुखायला लागलं की ते हार्टचं आहे असं आपल्याला एक कळायला पाहिजे. शक्यतो डायफ्रॅम श्वासपटलाच्या खाली हे पेन जात नाही. अच्छा. आणि या पेन बरोबर एक पिक्युलॅरिटी असतं की खूप अस्वस्थपणा असतो. साधं पेन नाही, लगेच लोकांना कळतं की स्वतः मसलचं काहीतरी दुखत असेल तर ते वेगळं वाटतं. इथे एक ऑप्रेसिव्ह फिलिंग, म्हणजे गुदमरल्यासारखा भाव, ऑक्सिजन कमी पडत असल्यासारखा भाव, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर येतात. आणि त्यामुळे ह्या प्रकारचे सिम्पटम आल्यानंतर हा हार्ट अटॅक आहे, घाम येईल, उलटी होईल, काहींना चक्कर येईल, हे सगळं मिळून ही सगळी हार्ट अटॅकची लक्षणं आहेत. आणि तसं काही झालं तर मग आपण पुढे फर्स्ट एड वगैरे या गोष्टीकडे वळायला पाहिजे. अच्छा. पण जनरली हे सडन होतं का? काही लोकांचं असं ऐकलेलं असतं की गेले 3-4 दिवस स्कॅप्युलाची येते, पाठीमागच्या बाजूला हळूहळू दुखत होतं, अशी सुरुवात होऊ शकते का एखाद्याची? अगदीच, कारण रक्तवाहिनी जी बंद पडते हा. ती हळूहळू वर्षानुवर्ष बंद पडत असते. अच्छा. मग ती समजा अगदी 70-80% बंद, त्यावेळेला एवढा काही त्रास होत नाही. फक्त चालल्यावर दुखलं, जिना चढल्यावर दुखलं, अच्छा. बसल्या जागी गेलं असं पेन. पण ती जेव्हा फायनली राहिलेले 10-15% जेव्हा रक्ताची गाठ तयार होऊन ते बंद पडतं, त्यावेळेला ते एकदम अक्यूट पेन सुरू होतं. अच्छा. पण जनरली त्याची वॉर्निंग साईन असतात. असं म्हणून मी 100 ते 90 वेळेला निसर्ग सूचना देत असतो, पण ते आपल्याला कळत नाही म्हणा, किंवा आपल्याला घ्यावंसं वाटत नाही ती सूचना, किंवा आपल्याला हे होईल असं वाटत नाही. विशफुल थिंकिंग म्हणा, किंवा मला कसं होईल. तर पुढचा एक आमच्या प्रेक्षकांचा प्रश्न आहे की आपण असं म्हणतो की हार्ट अटॅकचा पेशंट लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचायला हवा, तर त्याचं कारण काय, आणि हॉस्पिटलमध्ये पुढे गेल्यानंतर काय प्रकारे त्याची उपचाराला सुरुवात होते? मी मगाशी जे उदाहरण दिलं की इथे रक्तवाहिनी इथे बांधली आपण, हात काळा निळा पडलाय, आणि तो जर सोडवली नाही, रक्तप्रवाह त्याला दिला नाही, तर तो डॅमेज होऊन जाईल. तसंच हार्टच्या बाबतीत होईल की ती रक्तवाहिनी जी बंद आहे, रक्तातनं रक्त पुढे जात नाहीये, तो रक्तप्रवाह जो आपण सुरू केला नाही तर मग तो भाग परमनंटली डॅमेज होऊन जातो. आणि हा मॅक्सिमम पिरियड 6 तासाचा आहे. अच्छा. बेस्ट टाइम म्हणतात गोल्डन आवर. पहिल्या तासात जर तुम्ही ICU आहे किंवा कॅथलॅब आहे, अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी होते, अशा हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकलात आणि तुम्हाला ट्रीटमेंट मिळू शकली तर दॅट इज द बेस्ट टाइम. त्यावेळेला पूर्ण हार्टचा जो डॅमेज होऊ पाहत असलेला मसल आहे तो पूर्णपणे वाचू शकतो आणि भविष्यकाळ त्याच्यामुळे एकदम चांगला होऊ शकतो. म्हणून सर टाइम इज मसल वगैरे काय काय लोक म्हणतात, पण आयडिया अशी आहे की जेवढ्या लवकरात लवकर कळावं आणि आपण हॉस्पिटलमध्ये जावं. ओके. आणि जनरली म्हणजे हार्ट अटॅकमध्ये रक्तवाहिनीमध्ये 100% अडथळा आलेला आहे, इमर्जन्सी आहे, ICU वगैरे आहे, हे आपण ते झाल्यानंतर ऐकतो का प्रत्येकाचं की अरे बापरे ह्याला 100% अडथळा होता. पण बाकी जे आपल्या समाजामध्ये लोक फिरतात की ज्यांना 50%, 60% अडथळा आहे असं सांगितलं असतं, तर ते कसे जगत असतात, म्हणजे त्यांचं काय असते लाईफ? त्यांचं मस्त असतं ऍक्च्युली. कसं हायड्रॉलिक्सच्या प्रिन्सिपलवरती ब्लड सप्लाय चालतो. ओके. म्हणजे आर्टरीचा डायमीटर जो आहे तो कमी होत चालल्यावरती ब्लड सप्लाय कमी कमी होत जाईल, पण जवळजवळ 70-80% दाबला जाईपर्यंत ब्लड सप्लाय अजिबात कमी होत नाही. अच्छा. त्यामुळे या लोकांना तसंच लक्षणं म्हणावे तर जवळजवळ काही नसतात. पण 70-80% एखादा ब्लॉक झाला मग त्याला आपण अंजायना म्हणतो. म्हणजे ठराविक डिस्टन्स चाललं की छाती भरून येते, किंवा 2 जिने चढून गेल्यावरती छाती दुखायला लागतं, दम लागायला लागतो. हे सगळं एक्झर्शनल सिम्पटम्स अँड रिलीव्ड बाय रेस्ट. चालल्यानंतर त्रास झाला, बसल्यानंतर गेला, हे
पार्शली ब्लॉक्ड आर्टरीचं लक्षण आहे. अच्छा. आणि मगाशी आपण बघितलं अक्यूट हार्ट अटॅक मध्ये ती पूर्ण बंद पडलेली आर्टरी, त्यावेळेला जास्त एक्सप्लोजिव्ह सिम्पटम्स. या बाबतीत कमी सिम्पटम्स, पण ते फक्त एक्झर्शनवर येतात आणि बसल्यावरती ते कमी होतात. अच्छा. आणि मग हे जे सगळे रक्तवाहिन्यांच्या आता अडथळ्यांचा हा खेळ आहे, याची मुख्य काय कारण होतं? त्या रक्तवाहिन्या का ब्लॉक होतात? त्या आजाराचं नाव अथेरोस्क्लेरोसिस असं आहे. ते नाव लक्षात राहिलं नाही तरी चालेल, पण मुख्य म्हणजे आपल्या पाईपला एखादा कसा आतून गंज चढावा, तसं रक्तवाहिनीच्या आतमध्ये चरबीचे थर बसत जातात. ओके. आपण म्हणतो बॅड कोलेस्ट्रॉल, एलडीएल. त्या एलडीएल कोलेस्ट्रॉलचे थर हळूहळू बसत जातात आणि ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम, मग 15%, 20%, 25% असं ते वाढत जातात आणि मग कालांतराने ते त्रास द्यायला लागतात. तर हे कोलेस्ट्रॉलचे थर बसत जाणं हा अथेरोस्क्लेरोसिसचा आजार आहे. मग तो ब्रेनच्या आर्टरीमध्ये होऊ शकतो, तिथे पॅरालिसिस होतो. हार्टमध्ये हार्ट अटॅक येतो. किडनी फेल होऊ शकतात. पुरुषांच्या सेक्स ऑर्गनमध्ये त्यांना नपुसकत्व येऊ शकतं, किंवा हातापायामध्ये झालं तर गँग्रीन सारखा आजार होऊ शकतो. त्यामुळे ब्लॉकिंग द आर्टरी हा बेसिक आजार आहे. तो कुठल्या अवयवात होतो त्याप्रमाणे तो आजार. आणि भारतामध्ये सर्वात जास्त आपल्या हार्टच्या आर्टरी, करोनरीज आर्टरीज बंद पडतात. आपण जरा युरोपमध्ये गेलो, अमेरिकेत गेलो, त्यांच्या पायाच्या आर्टरीज पहिल्यांदा बनतात आणि मग हार्टचा किंवा मग ब्रेनच्या आर्टरीज. असं जिओग्राफिकली त्याच्यामध्ये व्हेरिएशन आहे, जेनेटिक व्हेरिएशन. अच्छा. आणि मग जनरली आपल्याला आधीपासून ब्लड प्रेशरचा आजार आहे किंवा डायबिटीस सारखा आजार आहे, तर त्यांनी हे रिस्क फॅक्टर वाढतात का? आणि असेल तर मग कशामुळे? हा, म्हणजे हे कोलेस्ट्रॉलचे थर बसतच का जातात असा प्रश्न आपल्याला मनात यायला हवा की व्हाय अथेरोस्क्लेरोसिस टेक्स प्लेस. ओके. तर त्याचं एक रिझन आहे, पण त्याला आपण रिस्क फॅक्टर म्हणतो, तुम्ही म्हणाला तसं, की त्याच्यामध्ये डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, हाय कोलेस्ट्रॉल आहे, स्मोकिंग आहे किंवा तंबाखूचं कुठल्याही प्रकारचं सेवन आहे, मग मानसिक ताणतणाव आहे, किंवा आता सध्या म्हणतात पोल्युशनमुळे होऊ शकतं, किंवा ज्या अशा गोष्टी आहेत की अनुवंशिकता आहे. एखाद्या घरामध्ये आई आणि वडील यापैकी कोणाला तरी 55 वर्ष वयाच्या आत जर हार्ट अटॅक आलेला असेल तर त्यांच्या पुढच्या पिढीला ती व्हायची शक्यता जास्त असते. तर आणि पुरुषांमध्ये याचं प्रमाण जास्त असतं, वय जसं वाढत जातं तसं. सो असं म्हणूया आपण की एज, सेक्स, रेस, डायबिटीज, ब्लड प्रेशर हे सगळे असे रिस्क फॅक्टर आहेत. आणि त्याची गंमत अशी आहे की ते हे रिस्क फॅक्टर समजा जास्त मल्टिपल असले तर फक्त बेरीज होत नाही. म्हणजे एखादा डायबिटीस आणि ब्लड प्रेशर आहे तर रेस टू द पॉवर 2 नी रिस्क वाढते. याच माणसांनी स्मोकिंग केलं तर रेस टू द पॉवर 2 नी रिस्क वाढते. असं एक डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर, स्मोकिंग केलं आणि कोलेस्ट्रॉल जास्त आहे, 64 पट रिस्क जास्त होते ऍज कम्पेअर्ड टू अ पर्सन ज्याच्यामध्ये हे काही नाही. त्यामुळे रिस्क फॅक्टरवरती आपल्याला खूप काम करायला लागतं. आणि हे जे काही प्रिव्हेन्शन आहे, म्हणजे ब्लॉक तयार होऊ नये बाबा आज म्हणून आपण प्रयत्न करतो, त्याला प्रायमरी प्रिव्हेन्शन म्हणतात. त्याच्या पण सगळे रिस्क फॅक्टरच कंट्रोल करत ठेवायचे असतात. एखाद्याला अटॅक आलाय त्याला पुढे परत येऊ नये म्हणून पण हे सगळे रिस्क फॅक्टर्स असतात. मग आपण म्हणतो की एलडीएल कोलेस्ट्रॉल 70च्या खाली पाहिजे, ब्लड प्रेशर कायम 130च्या आत पाहिजे, वजन आयडियलच्या जेवढे जवळ तेवढं पाहिजे. या सगळ्या गोष्टींनी आपण ही अथेरोस्क्लेरोसिसची रिस्क कंट्रोल करत असतो. आणि मग स्ट्रेसचं ह्याच्याशी कसं रिलेशन होऊ शकतं ब्लड वेसल्सवर? स्ट्रेस हा एक मानलेला रिस्क फॅक्टर आहे. म्हणजे जसं डायबिटीस आहे, तंबाखू आहे, तसंच मानसिक ताणतणाव. अच्छा. प्रॉब्लेम त्याचा असा आहे की शुगर मोजता येते, कोलेस्ट्रॉल मोजता येते, टँजिबल असा शब्द आहे. स्ट्रेस मोजणार कसा आणि कोणाला कशाचा किती स्ट्रेस होतो हे सांगता येणं फार अवघड असतं. त्यामुळे या व्यक्तीला स्ट्रेसमुळे झालाय असं सांगता येणं फार अवघड असतं, पण आपल्याला ते गृहीत धरून चालायला लागतं. अशी सायंटिफिक स्टडीज आहेत की ज्यामुळे यांच्यामध्ये ही लेवल जास्त होती आणि त्यामुळे त्यांना ब्लॉक झाले. सो आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की स्ट्रेस हा एक डेफिनेट रिस्क फॅक्टर आहे, पण त्याला एक परिमाण किंवा मेजरमेंट नसल्यामुळे आपण सगळ्यांनी शक्यतो स्ट्रेस मॅनेजमेंट करत राहिलं पाहिजे. अच्छा. माझा एक मित्र आहे IT फील्डमध्ये, त्यांनी एक प्रश्न हा विचारायला सांगितला आवर्जून की आता आमचं लाईफस्टाईलच अशी आहे, कामाचे तास असे आहेत की ही सेडेंटरी लाईफस्टाईल एक तर म्हणता येईल, किंवा हालचालींचा अभाव आहे त्या लाईफस्टाईलमध्ये. स्लीप आमची डिस्टर्ब आहे,
बऱ्याचदा सूर्यप्रकाश लागत नाही, व्हिटॅमिन डी मिळायला पाहिजे असंही म्हणतात, तेही होत नाही. मध्यंतरी चेक केलं त्यामुळे व्हिटॅमिन B12 कमी आहे असं सांगितलं. तर ह्या सगळ्या गोष्टी काय ऑक्युपेशनल हजार्डच्या अंडर म्हणायच्या का? आणि समजा असेल किंवा नसेल तर ह्यासाठी कितपत महत्वाचं आहे सर्व? हे आत्ता म्हटलेलं एक प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. आपण म्हणू सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे हालचालीचा अभाव. आपले पायाचे मसल जे बिगेस्ट मसल आहेत ते जर वापरले गेले नाहीत तर कॅलरीज खर्च होत नाही. असं म्हणतात की 2 hours ऑफ सिटिंग इज अकिन टू स्मोकिंग. एवढं सेडेंटरी लाईफस्टाईलला आता महत्व आलंय. त्यामुळे मग दर अर्ध्या तासांनी पाय मोकळे करणं, दर तासांनी फिरणं किंवा स्टँडिंग वर्कस्टेशन घेणं किंवा जेवढा पायाचा वापर करता येईल तेवढं करणं हे आलंच. स्लीप हायजीन म्हणतो आपण त्याला, की 7-8 तास तरी बेडमध्ये, त्याच्यामध्ये 4-5 तास डीप स्लीप आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या स्लीप हायजीन मध्ये येतात. जेवढी तुमचे स्लीपचं कॅरेक्टर चांगलं, क्वालिटी चांगली, तेवढं तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळत राहतो. किंवा B12 हे डेफिशियन्सीमुळे क्लॉट्स तयार होतात, रक्ताच्या गाठी. तर मग B12 जनरली व्हेजिटेरियन लोकांमध्ये कमी असतं, पण आम्ही बघतो की नॉन व्हेजिटेरियन लोकांमध्ये पण ते ऍब्सॉर्ब होत नाही म्हणून कमी असतं. तर B12 हे आता हळूहळू, आणि B12 आणि D3 हळूहळू जसं आपण शुगर तपासतो, कोलेस्ट्रॉल तपासतो, तसं ते पण तपासलं गेलं पाहिजे. आणि जर काही कमतरता असेल तर ती करेक्ट केली पाहिजे असं आहे. पण माझा एक नेहमी असा प्रश्न असतोय, बरेच IT चे लोक येतात किंवा, तर त्यांना मी म्हणतो की हे सगळं बरोबर आहे, तुम्हाला वेळच अशी आहे, अमुक वेळ त्याची काम आहेत, मग तुम्ही हायजिनिकली घाणेरडे राहता का? तुमच्या अंगाला काही वास येत असतो का? तुम्ही आंघोळ बरोबर करता ना? म्हणजे बाहेरून स्वच्छ व्हायला तुम्हाला वेळ मिळू शकतो. तर इंटरनल क्लीननेस इज प्रॉब्ली विच इज मोर इम्पॉर्टंट. मग तुम्ही त्याला कसा वेळ काढायचा हे तुमचं स्किल आहे. प्रोफेशन काय प्रत्येकाचीच काहीतरी अडचण असणार आहे प्रोफेशन. राईट. जनरली ह्या रॅट रेसमध्ये पळताना लोकांना त्या गोष्टीकडे बघता येईल झाल्यानंतर असं एक तयार होतो का ऍटिट्यूड? असं नाही चालत. कारण की जे होईल ते किती तीव्र असेल हे सांगता येत नाही. आणि का व्हावं एखादा, म्हणजे आजार आपल्याला व्हावा किंवा झालं तर ही भावनाच चुकीची आहे. जनरली आता एक टेस्ट ज्या निघतात, जनरली आपण हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना एक माहिती की ECG काढतात किंवा एक मॉनिटर चालू असतं ICU मध्ये. पण काही अशा एक नवीन टेस्ट किंवा त्या आमच्यासाठी नवीन असतील ऐकताना की हार्टचा MRI करतात असं एक जणांनी विचारलंय. ECG ऑफकोर्स सगळ्यांना माहिती आहे, मॉनिटर पण सगळ्यांना माहिती आहे. काही गेल्याबरोबर हार्ट अटॅकचं पेशंट जेव्हा ICU मध्ये त्याचं ब्लड घेतलं जातं, त्याच्यामध्ये ऑफकोर्स शुगर बिगर तपासतात. पण ट्रॉप म्हणून एक टेस्ट असते. ट्रॉप मध्ये आलेला जो हार्ट अटॅक आहे तो हे दुखतंय खरंच हार्ट अटॅकचा आहे किंवा नाही हे समजणारी, त्याचं 1 तासामध्ये रिपोर्ट येतो. आणि ते ट्रॉप पण ती इमर्जन्सीवरती महत्वाची टेस्ट ठरते. 2D एकोकार्डिओग्राफी ही खूप मेजर टेस्ट आहे हार्टची. जसं आपण पोटाची सोनोग्राफी करतो तसं ही हार्टची सोनोग्राफी आहे. त्यामुळे हार्टच्या आतमध्ये दिसेल, वाल्व दिसेल, कुठला भाग पंप करत नाही का दिसेल, हार्टची क्षमता दिसेल, हार्टभोवती पाणी झाले की नाही ते कळेल. सो इट्स अ इम्पॉर्टंट टेस्ट फॉर एनी हार्ट कंडिशन. आता त्याच्या पुढे पण आता असं आहे की हार्टचा स्नायूवर सूज आली आहे की नाही. त्याला बाबा कोरोना काळात असे लोक होते, कोरोना झाल्यानंतर त्यांचं हार्ट एकदम वीक झालं, तर या लोकांना व्हायरस त्यांच्या हार्टच्या स्नायूवरती परिणाम झालेला असतो. तो MRI मध्ये दिसतो, जो कुठल्या टेस्ट बाकीच्या मध्ये दिसत नाही. सो पेट स्कॅन म्हणून एक टेस्ट आहे, त्याच्यामध्ये हार्ट जिवंत आहे की नाही कळतं. हे समजा एखादा माणूस माझ्याकडे महिनाभरापूर्वी हार्ट अटॅक आला होता, तिथे ट्रीटमेंट घेतली, तो माझ्याकडे आला आणि त्याची आज हार्टची क्षमता एकदम कमी झाली, अर्ध्यानी कमी झाली. तर मग हे हार्ट जिवंत असेल तर त्याची ट्रीटमेंट वेगळी होऊन तो बरा होऊ शकतो. पण हार्ट त्यावेळेला अटॅकमध्ये डेडच होऊन गेला असेल तर मग तो एकदम हार्ट ट्रान्सप्लांटकडे जातो माणूस. एकदम वेगळा ट्रीटमेंट पार्ट सुरू होतो. त्यामुळे ही व्हायबिलिटी म्हणजे हार्ट जिवंत आहे की नाही हे समजावणारी टेस्ट ही पेट स्कॅन असते. तर त्याच्यातनं आपल्याला हा जिवंतपणा किंवा व्हायबिलिटी कळतं. ह्या टेस्ट CT एंजिओ म्हणून नवीन टेस्ट आहे, ती तर फारच एक्साइटिंग टेस्ट आहे की आता अल्ट्रा फास्ट CT आहेत की त्याला फक्त 10 सेकंद लागतं. 10 असं सटकन स्कॅन होतं CT स्कॅन सारखं, आणि 10 सेकंदात फक्त 4 हार्ट बीट्स मध्ये सगळी माहिती अक्वायर केली जाते.
आणि मग आपल्याला सगळ्या आर्टरीज दिसतात, ब्लॉक्स दिसतात वगैरे वगैरे. ही पण इमर्जन्सी ट्रीटमेंट म्हणून आता हळूहळू वापरली जाणार आहे, की पाठीत दुखतंय, छातीत दुखतंय, गेल्यानंतर सटकन सीटी केला, मग हार्टच्या आर्टरीमुळे करोनरीमुळे दिसतंय का, महारोहिणीमध्ये काही टेअर झाली म्हणून दिसते का, फुफ्फुसामध्ये क्लॉट तयार झाले म्हणून दिसते, किंवा यातलं काहीच नाही, हा कार्डिओव्हॅस्क्युलर आजारच नाही, हे सुद्धा याच्यामध्ये रूल आउट होणार आहे. तर पहिली टेस्ट कदाचित ती होईल सीटी आता ॲज टाइम गोज बाय. पण मग तो अँजिओग्राफीला पर्याय असू शकतो का? रूल आउटसाठी, म्हणजे सुरुवातीच्या ह्याच्यासाठी, अच्छा. की ब्लॉक आहे किंवा नाही हे कळायला ती उत्तम टेस्ट आहे. पण ब्लॉक असल्यानंतर पुढे त्याला काही करायचं असेल तर मग अँजिओग्राफीवर सगळं येतच. अच्छा, बेसिक इन्फॉर्मेशन स्क्रीनिंग. तर आता काही काही आमचे तरुण मित्र आमचे आहेत जे चॅनलवर आमचे नेहमी असतात, त्यांचे 2-3 असे प्रश्न आहेत की बऱ्याचदा खूप एखादा तरुण मुलगा अचानक कोलॅप्स होऊन पडतो, तर ह्याचं काय कारण असतं मुख्यतः? आणि अलीकडे खूप ऐकायला यायला लागलं की सडन कार्डियक डेथ किंवा सडन कार्डियक अरेस्ट. तर मी मगाशी म्हटलं की हे हार्ट अचानक बंद पडतं, ह्याची कारणं अनेक असतात. त्याच्यामध्ये जर हार्टच्या कपॅसिटीच्या बाहेर त्याचा वापर केला, तयारी नाही आणि मॅरेथॉन पळाला, तयारी नाही आणि आयर्न मॅन करायला गेला, किंवा अचानक जिम जॉईन केले आणि एवढे की 50 सूर्यनमस्कार घातले, या सगळ्या गोष्टी हार्टला जरुरीपेक्षा जास्त वापर गेला अचानक, तर हार्ट मध्ये शॉर्ट सर्किट होतं आणि हा त्याचा फडफड फडफड करून बंद पडून जातो. इट इज नॉट ए हार्ट अटॅक. त्याच्या हार्टच्या रक्तवाहिनीमध्ये अडथळा आला वगैरे असं नसतं, पण हार्ट जस्ट इलेक्ट्रिकलीच बंद पडून जातं. दिस इज वन मेजर कॉजेस ऑफ सडन. त्यामध्ये मग या बाकी सगळ्या गोष्टी आहेत की कोणाला अटॅक येऊनही बंद पडू शकतं, पण कॉमनेस्ट कॉज आजकाल आपण बघतो जिम मध्येच होतं, नवरात्रीला डान्स करताना होतं, देव कुठे डोंगर चढून गेला झालं, ते सगळे जण सडन कार्डियक डेथ वाले असतात. आणि त्यांना ते CPR देऊन खरं तर वाचवता येतात. यांची वाचण्याची शक्यता बऱ्यापैकी असते जर आपण खरंच प्रयत्न केला, लोकांना थोडं CPRचं नॉलेज असेल, हॉस्पिटल पर्यंत पोहोचेपर्यंत तरी ते जिवंत राहू शकतात. सो असं ते थोडंसं आपल्याला माहित. आणि एव्हरी कोलॅप्स इज नॉट ए हार्ट अटॅक, हे आपल्याला माहिती पाहिजे. की त्यामुळे या गोष्टी डिफरन्शिएट केल्या आणि सडन कार्डियक डेथ झालं तर मग त्याला थोडा उपचार केला तर ते बरे होऊ शकतात. अच्छा. आणि एक जणांचा आणखी प्रश्न होता की बऱ्याचदा स्मोकिंग मुळे हार्ट अटॅक येतात, स्मोकिंगमुळे बऱ्याचदा हे त्रास होतात, असा एक समज आहे. तर अल्कोहोलचा पण काही वाईट परिणाम होतो का? मुख्य म्हणजे स्मोकिंग इज ए नो. डेफिनेट डायरेक्ट कोरिलेशन आहे टोबॅको आणि हार्ट अटॅक याचं. म्हणजे आतून जे चरबीचे थर बसत जातात ते ह्या टोबॅकोमुळे एकदम जास्त व्हायला लागतं. आतलं लाइनिंग टोबॅकोमुळे खरखरीत होतं आणि मग LDL त्याच्यामध्ये बसायला सुरुवात होते. अल्कोहोलचा डायरेक्ट संबंध हार्ट अटॅक किंवा अथेरोस्क्लेरोसिसची नाहीये. त्यामुळे डॉक्टर्स सुद्धा थोडेसे सॉफ्ट असतात अल्कोहोलवरती. पण अल्कोहोलच्या बाकी गोष्टी की लिव्हर म्हणा किंवा ब्रेन डिमेन्शिया होणं, या सगळ्या गोष्टी असतातच त्याच्यामुळे. त्यामुळे अल्कोहोल घ्या असं म्हणणारे डॉक्टर कोणी नसायला पाहिजेत आयडियली. तंबाखू नक्की नाही, अल्कोहोलचा हार्ट अटॅकचा डायरेक्ट संबंध नाही असं. अच्छा. आणि आता कोलेस्ट्रॉल हा शब्द आपण मागापासून 2-3दा म्हणला, हे जनरली आपण एक बॅड कोलेस्ट्रॉल गुड कोलेस्ट्रॉल ऐकतो, तर हा नक्की काय प्रकार आहे? आपण जेव्हा ब्लड देतो कोलेस्ट्रॉल करायला त्याला म्हणतात लिपिड प्रोफाईल. एक 4 टाईपचे रिडिंग्स येतात, एक टोटल कोलेस्ट्रॉल, LDL, HDL आणि ट्रायग्लिसराईड. त्यातलं LDL जे कोलेस्ट्रॉल लो डेन्सिटी लायपोप्रोटीन हे बॅड कोलेस्ट्रॉल आहे. फक्त एकच टार्गेट आपल्या सगळ्यांचं पाहिजे, डॉक्टर, पेशंट्स आणि सगळे मिळून संपूर्ण सोसायटी, LDL कमी ठेवा. एक नॉर्मल भारताला 40 वर्षाचा ऍडल्ट माणूस आहे त्याचं LDL 100च्या आसपास पाहिजे. ज्याला डायबेटीज ब्लड प्रेशरचं काहीतरी आहे पण आजार काही नाही हार्टाचा, त्यांना 70 वरती यायला लागतं. ज्यांना एक जरी हार्ट अटॅक आला, ब्लॉकेजेस आढळले, तयार झाले, अँजिओप्लास्टी झाली, बायपास, त्यांना 55 पर्यंत यायला लागतं. आणि ज्यांना रिपीटेडली हे होत आहे त्यांना अगदी 40च्या खाली यायला लागतं. LDL जर तुम्ही कमी करत ठेवलात तर तुमचं ब्लॉक तयार व्हायची किंवा पुढे त्रास होण्याची शक्यता कमी कमी होत जाते. सो ओन सोल टार्गेट नाव इज LDL. बॅड कोलेस्ट्रॉल इज LDL. ते मात्र कमी करायचा प्रयत्न. मग ते डाएटमुळे, एक्सरसाइजमुळे, याच्यामुळे फक्त 15 ते 20% कमी होतं.
राहिलेल्या 80%ला औषधच लागतं, कारण लिव्हरमध्येच ते तयार होत असतं. मग त्याला मग स्टॅटिन सारखं औषध घ्यायला लागतं. मग त्या स्टॅटिन बद्दल भरपूर वलय असतात की हे वाईट आहे वगैरे. पण जगभरामधले 60% तरी डॉक्टर स्वतः स्टॅटिन घेतात. याचा अर्थ ते औषध वाईट नसणार आहे एवढं तरी आपल्याला कळायला पाहिजे. त्याच्यामुळे हार्टचे आजार आता 1970-80 आणि आत्ता ह्याच्यामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण परदेशामध्ये कमी होत चाललंय, कारण त्यावेळेला स्टॅटिन बाजारात आलं. आणि त्या आहाराशी संबंधित जो विषय चालला होता तर आमच्या मुद्दाम एक जणांनी विचारायला सांगितलं होतं की आहारात तेल कुठलं वापरायला पाहिजे हार्टसाठी चांगलं असं. अरे बापरे, भयंकर आहे हा प्रश्न. म्हणजे हा प्रश्न किंवा अल्कोहोलचा प्रश्न विचारल्याशिवाय कुठलाच क्वेश्चन आन्सर सेशन कम्प्लीट होत नाही. असं तर या 2 प्रश्नाची उत्तर आलं की तो चांगला कार्डिओलॉजिस्ट असं म्हणतात लोक. तर ऍक्च्युली मुफा ऑइल, मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड, हे आपण प्रिडॉमिनंटली तेल पाहिजे. ते 4 प्रमाणात असेल तर 1% म्हणजे एका प्रमाणात त्याचं दुसरं ऑइल, तिळाचं तेल, मोहरीचं तेल, सोयाबीनचं तेल किंवा या दुसऱ्या प्रकारची तेल. तर मुफा ऑइल, बेस्ट व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल असं बेस्ट म्हणतात. आता कुठे मिळतं आपल्याकडे हे? इतकं महाग आहे, त्याची शेल्फ लाईफ इतके कमी आहे. सो इट इज टोटली इम्प्रॅक्टिकल. आणि ऑलिव्ह ऑइल जर आपल्यासारखं फोडणी बिंडणी केली तर पूर्ण ते राहतच नाही ऑलिव्ह ऑइल, त्याचा पूर्ण त्याचीच फोडणी होऊन जाते. त्यामुळे आपल्याकडचं मुफा ऑइल हे शेंगदाणा तेल आहे. त्यामुळे मेन आपलं ऑइल कुकिंगचं शेंगदाणा तेल असावं. ते 4, त्याच्या 1 प्रमाणामध्ये सिसेम ऑइल किंवा बाकीचे ऑइल हे. पण टोटल क्वांटिटी ऑफ ऑइल पर पर्सन पर मंथ हे जवळजवळ 750 ml पाहिजे. 750 ml मध्ये एका माणसाचा पूर्ण महिन्याचा स्वयंपाक झाला तर मग दॅट फॅमिली इज डुईंग वेल. कारण एनिवे बाहेर खाणं होतंच, हे होतं ते होतंच. त्यामुळे घरचं खालचं प्रमाण खूपच कमी ठेवायला पाहिजे. आणि साजूक तूप इज गुड, म्हणजे 1 ते 2 चमचे. त्याची प्रॉपर्टीज फिश ऑइल सारख्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये ओमेगा 3 खूप चांगलं आहे. आणि त्यामुळे ते थोडंसं प्रमाणात आपण घेत राहिलं, जसं आपण भातावर घेतो, पोळीवर घेतो, तूप वापरतो, ते वापरलं तर इट इज ऑल्सो गुड. म्हणजे ते पण थोड्या प्रमाणात वापरलं गेलंच पाहिजे. आणि त्याचा पुढचा एक प्रश्न असतो की सारखी इतकी बंधनं जर जेवणावर खाणार असतील तर मग जगण्याची मजा काय? नाहीयेत बंधनं. खरं तर मला तर वाटतच नाही बंधनं काही आहेत असं. आपण दिवसातून 3दा म्हणजे महिन्यातून 100 वेळा खातो. तर तरुण लोकांनी असं म्हणावं की 80 वेळेला ते शरीरासाठी खातील आणि 20 वेळेला थोडं इंडल्ज करतील. आता 20 वेळेला म्हणजे कितीतरी 6 दिवस इंडल्ज करतात. आणि जे थोडेसे अडल्ट झाले त्यांना थोडा प्रॉब्लेम, मेडिकल प्रॉब्लेम, हे 90:10 रेशो ठेवा. 90 टाइम्स आपण पाळावं थोडं. आणि हे पाळणं जे आहे ना ते असं फार हट्ट न करता सहज पाळावं, मध्यभागी राहावं. मेजॉरिटी ऑफ द टाइम्स आपण पाळतो. जसं आपण आंघोळ करतो ना सहज, आंघोळीला आपण बंधन मानत नाही, तसं आपण ह्या गोष्टी आपल्या पार्ट ऑफ अवर लाईफ झाल्या पाहिजेत. आणि त्या सहज झाल्या, एकमेकांना सहाय्य करू, एकमेकांना सांगत गेलो, मित्रांना आपण हिणवलं नाही तू काय पाळतो बिळतो, तर मग होतं व्यवस्थित. आणि ते फार अवघड नाहीये राहणं असं विथ दिस काइंड ऑफ टाइम. ते आपल्याला आपल्या मानसिकतेतनं त्याचा तो बदल पहिल्यापासून करता करायलाच पाहिजे. आणि हे करणं लॉंग टर्म चांगलं लाईफ साठी चाललंय. इलेक्ट्रिक प्लग मध्ये बोट घालतो का आपण? नाही घालत ना. मग हे कशाला खाता? म्हणजे इट इज अबाउट्स टू दॅट. खरंच. आणि मग जनरली ते एक असतं की आता मला ब्लड प्रेशर सांगितलंय तर मला मीठ बंद करायला सांगितलंय, तर हा बंद म्हणजे किती असतो? तो एकतर तो उपदेशच चुकीचा आहे, मीठ बंद करणं हा. किंवा त्याचं इंटरप्रिटेशन असं झालं की मीठ बंद करू. मुख्य म्हणजे जे स्वयंपाकात आहे ते मीठ नक्की अलाउड असतं. त्या व्यक्तीसाठी वेगळा स्वयंपाक व्हायची अजिबात जरूर नाही, किंवा करू नये तसं. कारण की त्या व्यक्तीला दरवेळेला मग आठवण होते की मी आजारी आहे किंवा काय. मग ऍडेड सॉल्ट जे आपण सॅलडवर वगैरे घेतो, किंवा टेबलावरती सॉल्ट ठेवूच नये, किंवा लोणचं, पापड, चटणी, चिवडा, फरसाण, नमकीन, या गोष्टी रोज रोज टाळाव्यात. एवढं सिंपल जर पाळलं आपण तरी सुद्धा आपण बरंच कट करू. म्हणजे आपण एखाद्या हाय ब्लड प्रेशर पेशंटला 5 ते 6 ग्रॅम सॉल्ट अलाउड आहे असं धरू एका दिवसामध्ये. ऍव्हरेज भारतीय ना 13 ग्रॅम वगैरे खात असतो. त्यामुळे हे कट करता येतं सहज, वरचं जरी कट केलं. आणि दॅट टू रेशो अगेन 90:10, 80:10. सिंपल राहावं आणि मध्यभागी राहावं. तुमच्या बहुतेक सगळ्या नीड्स सॅटिस्फाय होऊ शकतात.
म्हणजे आपण हे सहज म्हणून जे पदार्थ खातो, पापड, लोणचे, ह्यामध्ये मिठाचं प्रमाण तितक्या जास्त प्रमाणात आहे. जास्त असतं, त्याशिवाय ते चविष्ट होऊ शकत. अच्छा. आणि एक असा प्रश्न होता जनरली की आता घरी मगाशी आपण बोलताना विषय नाही की हार्ट अटॅक दिसतोय, लक्षणं आम्हाला वाटतायत, आता रात्री हॉस्पिटलमध्ये पोहोचायचंय, ॲम्ब्युलन्स येतेय, तोवर आम्ही काय काळजी घ्यायला हवी? मुख्य म्हणजे असं काही वाटलं तुम्हाला या व्यक्तीला हार्ट अटॅक येतोय किंवा छातीत दुखतंय, घाम आलाय वगैरे, तर त्यांना 45 डिग्रीज मध्ये खुर्चीत बसवा टिल द ॲम्ब्युलन्स कम्स. ओके. पूर्ण आडवं झोपू नये, पूर्ण खुर्चीत बसू नये, असं रिक्लायनिंग किंवा आराम खुर्चीत बसतो तसं किंवा 2-3 उशा लावून बसवावं. ओके. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये बऱ्याच जण डिस्प्रिन असते, पेन किलर म्हणून आपण वापरतो, त्याला डिस्प्रिन म्हणतात कारण डिस्पर्सिबल ॲस्पिरिन आहे. ओके. ते पाण्यामध्ये विरघळतं, डिस्पर्स, ते विरघळून एक डिस्प्रिनची गोळी द्यायला हवी. ओके. जे हार्टचे पेशंट आहेत त्यांच्याकडे जिभेखाली ठेवायची गोळी असते, ती त्यांनी घेतली तरी चालेल. पण फक्त एवढं केलं तरी खूप आहे. आणि ॲम्ब्युलन्स बोलवणं हे सर्वात महत्वाचं आहे. आपलं काय ठरलंय की 1 तासाच्या आत आपल्याला पोहोचायचं कुठे हॉस्पिटलमध्ये, तर ते हॉस्पिटल आपल्या डोक्यात आयडेंटिफाय करून ठेवलेलं असं पाहिजे. आपल्या सेलफोनमध्ये त्याचे एंट्रीज पाहिजेत किंवा आपण चांगले आहोत तेव्हा, किंवा आणि मग आपला एक फर्स्ट मेडिकल कॉन्टॅक्ट पाहिजे. आजकाल कसं फॅमिली डॉक्टर ही संकल्पना जात चालली किंवा नसतातच फॅमिली डॉक्टर्स, तर डॉक्टर इन फॅमिली पाहिजे. ओके. किंवा तो कॅनडामध्ये असेल, डझंट मॅटर, पण तो आता व्हॉट्सअपवर किंवा ह्याच्यावर अवेलेबल पाहिजे की ह्याला मला असं मी काय करू, त्यांनी फक्त सांगावं की कॉल ॲम्ब्युलन्स, किंवा तो जो डिसिजन आहे तो घ्यायला एक डॉक्टर, मित्र असेल, पुतणी असेल किंवा मित्राची बहीण असेल, कोणी पण, हे सगळं एक कोणीतरी आपण आयडेंटिफाय करून ठेवायचा. आणि मी मजेनी म्हणतो की त्यांना पण फी द्यायला शिका. पण तो भाग वेगळा. पण एक असा डॉक्टर पाहिजे की ज्याला आपण फर्स्ट मेडिकल कॉन्टॅक्ट आपण ठेवावं. त्यांनी फक्त निर्णय घ्यायला पाहिजे की कुठे जायचं, काय करायचं, किंवा हा इथे असं करायला पाहिजे. सो फर्स्ट एड मध्ये एवढंच आहे, 45 डिग्रीज आणि डिस्प्रिनची गोळी देणं, जमलं तर सॉर्बिट्रेट देणं. त्यानंतर ही व्यक्ती जर असा डोळे मिटायला लागलेत किंवा घाम यायला लागला, खूप अंग गार पडायला लागलं, याचा अर्थ ब्लड प्रेशर डाऊन व्हायला लागले, तर त्याला रिदमिक कॉफ म्हणून एक फर्स्ट एड आहे. म्हणजे हा जो खोकला आहे रिदम प्रमाणे येणारा, तसं त्याला करत राहायचं. म्हणजे त्याला आतल्या बाजूनी दिलेला कार्डियक मसाज असतो तो. आणि असा जर पेशंट आपण त्याला बोलत ठेवलं आणि त्याला कफ करत राहिलं तर हॉस्पिटलमध्ये जिवंत पोचायची शक्यता वाढते, किंवा ॲम्ब्युलन्स येईपर्यंत तरी हे करू शकत. दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट फर्स्ट एड करत. जनरली आम्ही जेवढे मेडिकलचे एपिसोड करतो त्यात हाच एक जास्त प्रामुख्याने भर की रिलेटिव्हनी त्यावेळी काय भूमिका घ्यावी, म्हणजे इमर्जन्सीच्या वेळेला किंवा नंतर सुद्धा लॉंग टर्म कॅन्सर सारख्या आजारांमध्ये. आणि तुम्ही जो म्हणलं तो डॉक्टर इन फॅमिली हा कन्सेप्ट नवा आहे आणि हा खूप चांगला कन्सेप्ट आहे, हा माहिती असणे. FMC फर्स्ट मेडिकल कॉन्टॅक्ट. अच्छा, FMC. हा, ओके. आणि आता समजा गेलं हॉस्पिटलमध्ये, आता सांगितलं की ब्लॉक आहेत, असं आहे, तर अँजिओप्लास्टी करायची का बायपास करायचं, असा एक फार मोठा असतो. ओके, ऍक्च्युली अक्यूट हार्ट अटॅक जो आहे, छातीत गेले आणि आर्टरी बंद पडली, तर ती त्यावेळेला इमर्जन्सीमध्ये ओपन झालीच पाहिजे, कारण तुमचा हार्टचा मसल आपल्याला वाचवायचा असतो, तो अदरवाईज तो मरून जाईल. त्याला आपण कल्प्रिट आर्टरी म्हणतो. कल्प्रिट आर्टरीला अँजिओप्लास्टी करणं इज ए नॉर्म, म्हणजे ते फ्रॅक्चर झाला तर प्लास्टर घालायला पाहिजे, एवढं ते सोपं आहे. पण समजा ब्लॉक मल्टिपल आहेत, समजा त्याला असं पेशंट चालत गेलाय, छाती दुखते, स्ट्रेस पॉझिटिव्ह आहे, अटॅक आलेला नाही, पण त्याला 4 ब्लॉक्स आहेत, 90% आहेत वगैरे, तर मग ह्याला अँजिओप्लास्टी करायची का बायपास करायची असं खूप डिस्कशन असतं. आणि बहुतेक डॉक्टर 90% वेळेला त्याच्यामध्ये एकमतच असतं. 10% पेशंटमध्ये त्या डॉक्टरनी त्याचा एक्सपिरियन्स काय आहे, त्याचा कॉन्फिडन्स काय आहे, किंवा त्याने असे किती पेसेस पाहिलेत, किंवा त्याची स्वतःची जगाकडे लाईफकडे बघण्याची फिलॉसॉफी काय, याप्रमाणे तो ऍडवाइस बदलतो. हा ऍडवाइस कमर्शियल असतो हे म्हणणं धादांत खोट आहे. अशा प्रकारचा जीवन मरणाचा ऍडवाइस हा कमर्शियली कोणी देऊ शकणारच नाही. तर डॉक्टरचं तेवढं तर त्यांचं हे झालं असं की बाबा हा आपण जीवन मरणाचा ऍडवाइस देतो, तर तो ऍडवाइस घेतल्यानंतर मग बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की हे काय करू, हे म्हणाले बायपास कर, हे म्हणाले काही करू नको. हे अशा वेळेला ज्यावेळेस 2-3 ओपिनियन घेतली जातात त्यावेळेला ज्या डॉक्टरांबरोबर आपण
मेंटली ट्यून झालो आहोत, त्या 3 मध्ये जे आपल्याला पटलेलं आहे थोडंफार, त्यांना शरण जायचं. ओके. नो ऍडवाइस इज रॉंग. तो त्या डॉक्टरच्या ज्ञानातून आणि याच्यात आलेला सायंटिफिकच ऍडवाइस असतो. तर त्याला फक्त त्या एक डॉक्टर त्याला आयडेंटिफाय करी, आपण सगळ्यांनी मिळून ह्यांचं फॉलो करू, त्या डॉक्टरांना शरण जावं आणि पुढचं सगळं मेडिकल डिसिजन डॉक्टरांचे सोडून द्या. ओके. प्रॉब्लेम कसा होतो की मेडिकल डिसिजन हा टेबलाच्या म्हणजे डॉक्टरांच्या खुर्चीने घ्यायला पाहिजे असतो. तो समोरच्या खुर्च्या घ्यायचा प्रयत्न करतात, मग तिथे गल्लत होते. हा. समोरच्या खुर्च्यांनी काय करायला पाहिजे की फायनान्शियल आर्थिक व्यवस्था काय करावं, इन्शुरन्सचं काय करावं, हा. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. मेन डिसिजन हा डॉक्टरांचाच असायला पाहिजे. अच्छा. किंवा बऱ्याचदा असंही होतं का की पेशंटची जी आतून मनात इच्छा आहे त्या दृष्टीने तो डॉक्टर शोधतो का बऱ्याचदा? होऊ शकतं, म्हणजे डॉक्टरचा ऍडवाइस आपल्याला सुटेबल असावा किंवा आपल्याला सुटेबल ऍडवाइस दिलेला डॉक्टरकडे आपण आकृष्ट होतो, हे अगदी इट्स ह्युमन सायकोलॉजी. हा हा. पण पहिल्या त्याच्यामधलं बेसिक आपल्याला म्हणाय की नो ऍडवाइस इज रॉंग. अच्छा. पण तो त्यामुळे पेशंटला आवडणार. सपोज पेशंटला काही नकोय हा. आणि एखादा डॉक्टर म्हणला की नाही हे तीव्र अडथळे नाही आहेत, आपण औषध गोळ्या मॅनेज करू शकतो, फेअर इनफ, चालू ठेवायला काहीच हरकत नाही. अच्छा. आणि मग जनरली आता हार्ट फेल्युअरचे जे रुग्ण असतात त्यांच्यासाठी काय काय असतात उपचार? हार्ट फेल्युअर जेव्हा होतं तर मी म्हटलं की कॅन्सरपेक्षा जास्त भीषण आजार आम्ही त्याला मानतो. तर सुदैवानी गेले 10 वर्षात इतकी चांगली औषधं आले, त्याला आम्ही अवघड शब्द आहे GDMT म्हणून, तो शब्द विसरला तरी चालेल, पण यामध्ये 4 औषध आहेत. ती जर 4 औषध आपण बरोबर देऊ शकलो तर ह्यांच्यामध्ये अगदी लक्षणीय फरक पडतो आणि आयुष्याची लांबी पण वाढते आणि क्वालिटी पण वाढते. तर ती GDMT पहिल्यांदा दिली जाते. समजा ही औषध गोळ्या देऊनही सुधारणा होत नाही असं वाटलं तर एक वेगळ्या प्रकारचा पेसमेकरचा CRTD म्हणतात त्याला, तो वापरला जातो. त्याच्या पुढे एक लेफ्ट व्हेंट्रिक्युलर असिस्ट डिव्हाइस LVAD नावाची एक मशीन असते. इट इज ॲज इफ आर्टिफिशियल हार्ट, की ते पंप इथे आत ऑपरेशन करून छातीत बसवला जातो आणि तो हार्टचं काम करतो. तो 1 कोटी रुपये त्याची कॉस्ट आहे. म्हणजे आपल्याला नुसतं माहिती पाहिजे आपल्याला, पण हे कोण किती जण करून घेतील अनलेस द कॉस्ट कम्स डाऊन. पण हे सगळं होतंय, म्हणजे भारतामध्ये पण ही ट्रीटमेंट अवेलेबल आहे, पुण्यामध्ये पण ही ट्रीटमेंट अवेलेबल आहे. आणि नंतर येतं ट्रान्सप्लांट, म्हणजे इतकं हार्ट इतकं बाद झालेलं असतं की आपण असं म्हणतो की ह्या माणसाच्या आयुष्याची लांबी आता 1 वर्षापेक्षा जास्त नाहीये. मग त्याला हार्ट नवीन घालायला लागतं. मग ते एखादा तरुण माणूस रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंटमध्ये जातो, त्याचा ब्रेन डेड झालेला असतो, पण हार्ट चांगलं असतं, मग ते हार्ट तिकडनं काढून ह्यांच्यावर बसवायचं, त्याला आपण हार्ट ट्रान्सप्लांट म्हणतो. सुदैवानं भारताने एवढी प्रगती केली आहे की अगदी बेसिक ट्रीटमेंट पासून हार्ट ट्रान्सप्लांट पर्यंत सर्व ट्रीटमेंट्स इथे आपल्याकडे अवेलेबल आहेत. अच्छा. म्हणजे सध्या अशी हार्ट ट्रान्सप्लांटच्या केसेस अगदी पूर्वीपेक्षा हो, जास्त? अगदी अगदी सर्रास होता, अच्छा. काही प्रश्नच नाही. ओके. तर बऱ्याच गोष्टी आपण म्हणजे बेसिक ह्याच्यापासून आता कव्हर केल्या. तर एक असा वैयक्तिक प्रश्न मला विचारतो की तुम्ही एवढे वर्ष आता कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करत आहात, तर स्वतः कार्डिओलॉजिस्टला स्ट्रेस फ्री लाईफ जगता येणं शक्य होऊ शकतं का? अशक्य आहे, कारण सर्व प्रकारचे स्ट्रेस असतात. एक तर रिझल्ट देणं, अँजिओप्लास्टी करताना रिझल्ट देणं, कार्डियक सर्जन आहे त्याला बायपास करताना रिझल्ट, चांगला डिसिजन घेणं, फायनान्शियली कधी कधी पेशंट मोठा सपोज 15-20 लाख खर्च झाला, पेशंट जस्ट निघूनच जातात, हे सगळे फायनान्शियल प्रेशर्स पण असतात. दुसरं म्हणजे आपण घरी मुलीचा बर्थडे पार्टी चालू आहे आणि सिरियस पेशंटचा कॉल येतो. आता हे काही मेंटल स्ट्रेस त्याच्यामध्ये कमी नसतो, यू हॅव टू डील ऑन बोथ द फ्रंट्स व्हेरी वेल. तर स्ट्रेस फ्री हा शब्दच चुकीचा आहे. वन हॅज टू लर्न टू लिव्ह विथ स्ट्रेस. आणि मग त्याच्यासाठी तेवढीच आपली उंची वाढवायला लागते, ॲज अ माणूस म्हणून, एक इंडिव्हिज्युअल म्हणून आपली उंची वाढवत आहे. त्याचं वाचन लागतं, छंद लागतो, चांगले मित्र लागतात, आयुष्याकडे बघायची एक वेगळी वृत्ती लागते. आणि या सगळ्यातनं जाऊन लिव्हिंग इन द प्रेझेंट हा अगदी घासून गुळगुळीत झालेला ऍडवाइस आहे, पण तोच ऍडवाइस करेक्ट आहे की त्यावेळेला ते काम करावं. तुम्ही आता घरात पार्टी करतायत आणि तुम्ही तिकडे कॉल आला तर कोणी तिकडे जाऊ शकतं का, दुसरं हा शोधा, नाहीतर तिकडे जा आणि इकडचं सगळं विसरून जा. यू बी वेर एव्हर यू आर सपोज टू बी. त्या लिव्हिंग इन द प्रेझेंट मुळेच तुमचे ताणतणाव कमी होऊ शकतात. आणि शिवाय त्याला चांगलं डाएट असणं, एक्सरसाइज करणं, वजन चांगलं ठेवणं, रेग्युलर चेक्स करणं. आम्ही असं गमतीने म्हणतो
कार्डिओलॉजिस्ट जर चांगल्या कार्डिओलॉजिस्ट कडनं चेक करून घे असं. पण हे सगळं करून आपली स्वतःची हेल्थ चांगली ठेवायलाच लागते, कारण खूप स्ट्रेसफुल जॉब असतो, फिजिकली टॅक्सिंग असतो, तुम्हाला तंदुरुस्त राहायलाच लागतं. एक डॉक्टर म्हणजे तुम्ही हेल्थ प्रोफेशन मध्ये आहात, तर तुम्ही हेल्थ टीचर्स आहात, तर तुमची हेल्थ ही समाजाला एक रोल मॉडेल व्हायला पाहिजे. म्हणून हे पाळणं आपोआप यायला पाहिजे, सहज व्हायला पाहिजे, आणि त्याच्यातून लोकांनाच पण प्रबोधन झालं पाहिजे. जनरली आम्ही आता मेडिकल फील्ड रिलेटेड एपिसोड केले, म्हणजे त्यात बाकी प्रत्येक फॅकल्टी असेल, त्याची वेगळी ट्रीटमेंट असतील, पण सगळ्याचं एक कायम सध्या बेस आहे की एक मुवमेंट कायम बॉडीची चालू राहू द्या आणि प्रेझेंटमध्ये राहायला शिका कुठल्याही आजाराचा स्ट्रेस घालवण्यासाठी. तर आता आपण खूप बेसिक कार्डिओलॉजीच्या पासून बऱ्याच हार्ट ट्रान्सप्लांट पर्यंत बोललो. ह्या सगळ्यातनं एक नवीन माहिती, म्हणजे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टी बऱ्याच ठिकाणी लोक ऐकत असतात, पण प्रत्येक वेळी काहीतरी नवीन माहिती मिळते आणि दरवेळी ऐकल्यानंतर त्यातनं काहीतरी आपल्याला वाटतं की हे आपण आता तरी करावं. हा मेन एपिसोड असतो आणि तुम्ही हे खूप छान सोप्या भाषेत सांगितलं. तर सर्वात शेवटचं एकच असं मला प्रश्न विचार वाटतं की एक टेक अवे मेसेज म्हणून माणसाने काय ह्यातनं सांगता येईल तुम्हाला? मी म्हणत की हार्ट अटॅक बद्दल आता एक सक्सेस स्टोरी म्हणून बघायला हरकत नाही. बर. की एक वेळ 50च्या वेळेला पडून फ्रॅक्चर होणं वाईट असतं कम्पेअर्ड टू अ हार्ट अटॅक. कारण हार्ट अटॅक जर तुम्ही ओळखलात, करेक्ट वेळेला गेला, ट्रीटमेंट मिळाली, तुम्ही ऍब्सोल्युटली 4 ते 5 दिवसात कामावर पण जाऊ शकता आणि तुमचं पूर्ण रिहॅबिलिटेशन, पूर्ण नॉर्मल सगळं तुम्ही 15-20 दिवसामध्ये होऊ शकता. सो इतकी प्रभावी ट्रीटमेंट आली आहे. त्यामुळे त्याच्याकडे वेगळ्या प्रकारे आता बघायला पाहिजे की येऊ नये म्हणून सर्वतोपरी प्रयत्न करावा, कारण इट कॅन किल सुरुवातीच्या काही तासामध्ये. त्यामुळे येऊ नये म्हणून सगळ्यांनी लाईफस्टाईल पाळावी, चेकअप करावं, LDL कमी ठेवा, BP शुगर या गोष्टी पाळाव्या. पण समजा तो आला तर तो पटकन ओळखावा, पटकन डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घ्यावी आणि तुम्ही ऍब्सोल्युटली नॉर्मल 1 महिनाभर तुम्हाला कळणार सुद्धा नाही की तुम्हाला आला होता की नाही हार्ट अटॅक. ही एवढी प्रगती झाली आहे, त्याच्याकडे आपण तेवढ्याच पॉझिटिव्हली बघायला पाहिजे. तर खूप चांगलं हे होतं की आता जर ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीचा आपण असा वापर करून आपलं आयुष्य सुकर केलं तर आत्ताच्या टेक्नॉलॉजीचा म्हणजे खरंच फायदा होतो असं आपल्याला म्हणता येईल. तर आज तुम्ही इथे आलात आणि आपण ह्या विषयावरती चांगल्या गप्पा मारल्या आणि याचा नक्कीच आमच्या सर्व प्रेक्षकांना नक्कीच फायदा होईल. यातून बरेच प्रश्न आता येत राहतील, तेव्हा आम्ही तुम्हाला परत त्यासाठी त्रास देऊ. आणि आमच्या जगण्यातील काहीच्या सर्व टीमच्या वतीने तुमचे मनपूर्वक धन्यवाद. थँक्यू.